नमस्कार, होममेड रेमेडीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कोबीची माहिती सांगत आहोत. कोबी स्वयंपाकघरातून जेवणाच्या ताटात हक्काने कोबी किंवा फ्लावरची भाजी येतेच. 8-10 दिवसातून एकदा तरी प्रत्येक घरात कोबी किंवा फ्लावरची भाजी शिजते. भारतामध्ये कोबी 12 महिने मिळतो. कोबीचे रोप 1.5 ते 2 फूट वाढते. पानावर पाने चढून त्यातून कोबीचा गड्डा तयार होतो. आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत फायदेशीर असा हा कोबी ओली व सुकी भाजी, कोशिंबीर, कोबी वडे, कोबी भजी आदी अनेक माध्यमातून आपल्या जिभेचे चोचले पुरवतो. कोबी मधुर, पचण्यात जड, दीपक, पाचक, पित्त व कफनाशक, वीर्यवर्धक तसेच गुणांनी थंड तत्वाचा आहे. कोबी फ्लावर कफपित्त, रक्तविकार, यकृतवृद्धी, पित्त प्रकोप, श्वसनविकार, खोकला, प्रमेह, ज्वर, मूत्रकुच्छ, कामोत्तेजक, वातकारक आहे. कोबीपेक्षा फ्लावर अधिक पौष्टिक असतो. मधुमेहांनी शिळा कोबी कच्चा चिरून खावा. कोबी चिरून वाफवून घ्यावा. त्यात जिरेपूड, बारीक केलेली कोथिंबीर, गाजराचा कीस घालावा. तापामधून उठलेल्या व्यक्तींनी पचनशक्ती मंदावलेली असते अशांनी वरील प्रकारे कोबीची कोशिंबीर वाफवून खावी. तहान लागणे, अतिसाराचा त्रास होणे यावर कोबीचा रस व मध यांचे मिश्रण प्यायल्याने आराम मिळतो. कावीळ झाल्यास वाफवलेला कोबी खावा. मूत्रकुच्छाचा विकार असणाऱ्यांनी कोबीचा रस धणेपूड घालून दिवसातून 3 वेळा घ्यावा. आम्लपित्ताचा विकार असणाऱ्यांनी कोबीच्या रसामध्ये गाईचे तूप व साखर घालून रोज सकाळी घ्यावा. त्यामुळे मस्तकदाह, उदरदाह, मूत्रमार्गाचा दाह तसेच गुदाशय मार्गाजवळ दाह होणे सुद्धा कमी होते. कोबीचा रस चमचाभर मधातून रोज सकाळी घ्यावा. मधुमेह, कावीळ, हिरड्यामधून रक्त वाहणे, हृदयाची धडधड, रक्ती मूळव्याध, मूत्रविकार, पोटाचे विकार, त्वचा कोरडी पडणे इत्यादी विकारांवर याचा फायदा होतो. हृदयाचा दाह, मस्तकशूळ, उदरदाह यामध्ये कोबीचा रस साखर घालून घ्यावा. फायदा होतो. त्वचारोग असणाऱ्यांनी उदाहरणार्थ गाठ येणे, फोड, फुटकळ्या, मुरुमे येणे कोबीचे भरीत करून खावे. खोकल्याची ढास लागणे, उबळ येणे यावर पानकोबीचा रस घ्यावा. यासाठी कोबीचा रस काढून 3 तारी साखरेच्या पाकात घालून त्याचे सरबत करून ठेवावे. कफ, खोकल्याचा त्रास होऊ लागल्यास हे सरबत प्यावे. कोबीची भाजी वरचेवर आपल्या आहारात ठेवल्यास पोटात गुब्बारा धरणे, वरचेवर शौचाला लागणे बंद होते. कोबी फ्लावर वातुळ असल्याने गरम मसाला व तेलाची फोडणी देऊन मगच भाजी बनवावी.